तुमचं नाव सांगा, सध्याचे जे इलेक्शन आलेले आहेत त्याच्या अनुषंगाने तुम्हाला गावामध्ये काय परिस्थिती आणि काय विकास व्हावा वाटतो? माझं नाव बबन पांडुरंग तावरे. मोरगाव ग्रामपंचायतीचे इलेक्शन चालू आहे. त्या इलेक्शनमध्ये काही बरेच जुन्या कार्यकर्त्यांनी कामं केली, पण त्या कामामध्ये बरेच त्रुटी आहेत. भाविकांची संडास बाथरूमची सोय नाही. गावामध्ये येणाऱ्या भाविकांना कळत नाही मंदिर कुठं आहे. सध्या आता मोरया मंदिरावर मयुरेश्वर मंदिर म्हणून बोर्ड लावला गेला आहे, तरी पण इतर जिल्ह्यातून, इतर राज्यातून, इतर देशातून येणाऱ्या भाविकांना पाहिजे अशा प्रकारच्या काही सोयी उपलब्ध झालेल्या नाहीत. राजकीय लोकांचं त्याच्याकडे दुर्लक्ष आहे आणि भाविकांच्या करता जर लोकांची सोय करायची असेल तर राजकीय लोकांनी दूरदृष्टी ठेवून आताच्या इलेक्शनमध्ये काम करावं आणि समाजाला पाहिजे त्या गोष्टीची उपलब्धता करून द्यावी अशी माझी या इलेक्शनच्या ठिकाणी अपेक्षा आहे. मंदिराकडनं काय अपेक्षा आहे? मंदिराचे जे ट्रस्ट आहे त्याच्याकडनं काय अपेक्षा आहे? मंदिराच्या ट्रस्टमध्ये बरेच वेळा आम्ही प्रयत्न केलेला आहे. ते काही जुन्या काही पुराण्या गोष्टीमध्ये ते देवस्थान उकरून काढताना ते म्हणजे आमचा हक्क आहे, आमच्या हक्काप्रमाणे आम्हाला जेवढी काय कामं करता येईल तेवढे करत जाऊ. तुमचं म्हणणं म्हणजे जरी ऐकून घेतलं ना तरी कामं केली जात नाही. ट्रस्टचा कारभार अतिशय घाण आणि दरिद्रीपणाचा आहे. या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला त्रास होतो, तर तुम्ही पुढं त्यांना सहकार्य करणार आहात का या बाबतीत? नाही, सहकार्य तर कधीच करत नाही. आम्ही बऱ्याच वेळोवेळी देवस्थानाकडे जाऊन बऱ्याचशाच गोष्टीची भाविकासाठी मागणी केलेली आहे, पण त्यांचं ट्रस्ट त्या बाबतीत दुर्लक्ष आहे. बरं, आत्ताचे हे जे पॅनल आहे ते या पॅनलबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि एकंदरीतच? पॅनल साधारणतः 3 पडलेत. एक विघ्नहर्ता पॅनल, दुसरा गणेश विघ्नहर्ता आणि तिसरी आघाडी म्हणून आहे. कसं आहे, सध्याच्या परिस्थितीमध्ये राजकीय क्षेत्रामध्ये झालेला जो बदल आहे तो माझ्या दृष्टीने योग्य नाही. कारण गावामध्ये कार्यकर्ता कसा असावा, गावाचा विकास कसा झाला पाहिजे आणि गावाला दिशा कशी मिळली पाहिजे, सर्वसामान्य तरुण वर्गाचं काम झालं पाहिजे. नोकऱ्याच्या प्रश्नामध्ये बरेचसेच राजकीय क्षेत्रातसुद्धा चर्चा होती. शासन दुर्लक्षित आहे आणि आताचं जे राजकीय क्षेत्र चाललं आहे ते चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे. एवढंच या ठिकाणी माझं म्हणणं आहे.